सगळेच डॉक्टर वाईट नाहीत, खूप चांगले लोकही आहेत. डॉक्टर आणि आपण एकत्र राहणार आहोत. आपल्यामधील विश्वास जपला पाहिजे आणि याला निमित्त कस्तुरी होणार असेल तर तिचं बलिदान वाया जाणार नाही, असे भावोद्गार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी काढले. पाहूयात. कासार्डे तिटा येथील कस्तुरी पाताडेच्या निधनानंतर आयोजित शोकसभेत ते बोलत होते. तत्पूर्वी दिवंगत कस्तुरी पाताडे हिला कासार्डे व पंचक्रोशी ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळेस माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई, सुप्रिया पाताडे, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, माजी सभापती दिलीप तळेकर, प्रकाश पारकर, संतोष कानडे, सरपंच निशा नकाशे, उपसरपंच गणेश पाताडे, माजी सरपंच संतोष पारकर, नांदगाव सरपंच भाई मोरजकर, असलदे माजी सरपंच पंढरीनाथ वांगणकर, संजय पाताडे, मुंबई विकास मंडळ अध्यक्ष मनोज शेलार, कस्तुरीचे वडील चंद्रकांत पाताडे, डॉक्टर किरण गुजर, डॉक्टर भावना पाताडे, माजी विस्तार अधिकारी सुहास पाताडे, माजी तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश तिर्लोटकर, अमोल जमदाडे, माजी पोलीस अधिकारी सूर्यकांत तळेकर व कासार्डे तसंच पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते.